नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। प्रभाकर सावंतांच्या पत्रावर दत्ता सामंतांनी भूमिका केली स्पष्ट। कदमांना जबाबदारी झटकता येणार नाही। सावली बार प्रकरणी अनिल परवानी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट। आणि आमदार निलेश राणेंकडून गणेश भक्तांसाठी शिवसेना एक्सप्रेस विशेष ट्रेन दादर ते कुडाळ नॉनस्टॉप धावणार। आता पाहूया सविस्तर बातम्या। आनंद दिघेंच्या आदेशानंतर डान्स बारवरती कारवाई करणारे हे तेच एकनाथ शिंदे आहेत का, असा टोला अनिल परब यांनी लगावला आहे। पाहूयात। याचा अर्थ असा आहे, आपण धर्मवीर पिक्चर बघितला असेल। ज्या धर्मवीर पिक्चरमध्ये एकनाथ शिंदेने स्वतःची अशी प्रतिमा केली होती की आनंद दिघेंनी त्यांना सांगितल्यावरती, कुठे आहे रे एकनाथ म्हटल्यावरती त्यांनी जाऊन शेट्टींचे सगळे बार तोडले होते, असा त्याच्यामध्ये एक सीन आहे। म्हणजे मला हे विचारायचं आहे की हे तेच एकनाथ शिंदे आहेत का ज्यांनी डान्स बार तोडले महिलांना त्रास होतो म्हणून, आणि तेच एकनाथ शिंदे आज डान्स बार जो गृहराज्य मंत्र्याच्या नावाने आहे, आईच्या नावाने, त्याला समर्थन देत आहेत। याचा अर्थ एकनाथ शिंदे आपल्या तत्वाशी, आपल्या ध्येयाशी प्रामाणिक नाहीत। खुर्ची वाचवण्यासाठी एक एक आमदाराच्या गैरकृत्यावरती पांघरून ते घालत आहेत, आणि अशा प्रकारे पांघरून घालणं म्हणजे ही त्यांची स्वतःची प्रतिमा खराब करून घेण्यासाठी। एकतर धर्मवीर पिक्चर मधले एकनाथ शिंदे खरेत किंवा कालच्या सभेत बोललेले एकनाथ शिंदे खरेत, याचा निर्णय हा त्यांनीच घ्यायचा आहे। सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील गोसावी घराण्यात चक्क 1.5 दिवस नागोबाचं विधिवत पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची अनोखी परंपरा आजही सुरू आहे। मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात गेली 150हून अधिक वर्ष ही 1.5 दिवसांची नागपंचमी साजरी होत आहे। विशेष म्हणजे 1.5 दिवसांचा नागोबा चक्क 5 फणांचा असतो। श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमी सणाला विशेष अशी ओळख आहे। पारंपरिक सण उत्सवातील धार्मिकता जोपासणारा व प्राणीमात्रांविषयी प्रेम भावना, निसर्ग संवर्धन आणि सामाजिक एकोपा निर्माण करणारा सण म्हणूनही नागपंचमी या सणाकडे पाहिलं जातं। शेतकऱ्यांचा मित्र समजल्या जाणाऱ्या नागाची विधिवत पूजा करून नागपंचमी साजरी केली जाते। विशेषतः कोकणात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो। मातीच्या नाग प्रतिमेचं पूजन करून तिला लाह्या व दुधाचा नैवेद्य दाखवला जातो। सकाळी मूर्ती आणून सायंकाळी 5च्या सुमारास प्रवाहाच्या पानावर विसर्जन केलं जातं। मात्र मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात चक्क 1.5 दिवस नागोबाची 5 फणांची प्रतिमा पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची प्रथा आजही सुरू आहे। 150 वर्षापासून परंपरा चाललेली आहे। त्यामुळे वडील वगैरे पूर्वज आमचे करायचे, त्याच्याप्रमाणे आम्ही जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे। तर त्यावेळी कसा वारुळातून माती आणून ते एकत्र मातीनं तो तयार करून नाग असा पूजवला जायचा। आता कशी जशी सुधारणा झाली तसा तो नाग आम्ही रेडीमेड तयार करून आणतो आणि पूजेला लावतो। पण जी आमची पूर्वीपासूनची वारुळापासून तयार करण्याची प्रथम ती जतन करण्याचा प्रयत्न करून ती एक तिथून पूजा करून तिथून माती आणली जाते आणि तिथे ती पूजेला ठेवली। नंतर आम्ही ती पूजा करतो, म्हणजे नागाची पूजा। त्यावेळी ओसाचा कार्यक्रम असा चालला। त्या दिवशी 1.5 दिवसाचा आमचा ओसा असतो, 1.5 दिवसात ओसा केलेला असतो, 1.5 दिवसाचा नागपंचमीचा कार्यक्रम असतो। आणि असे आम्ही जतन करत चालवल्यावर त्यावेळी फुगडी वगैरे करणं कार्यक्रम असं, म्हणजे पातोळ्यांचा निवेद्य, दुसऱ्या दिवशी करंजा म्हणजे तुपातल्या करंजा आणि मग संध्याकाळचं भजन वगैरे करून आम्ही 1.5 दिवसापर्यंत विसर्जन करतो। आमचे सासू सासरे हे सुमारे 150 ते 200 वर्षापूर्वीची ही पारंपरिक परंपरा आहे। त्याप्रमाणे आम्ही इथे 5 फणाचा 1.5 दिवसाचा नागोबा आम्ही पूजन करतो। त्यासाठी आम्ही पातोळा आणि करंजाचं नैवेद्य देवाला अर्पण करतो आणि दुसऱ्या दिवशी भाकरी चपाती नागोबाचं विसर्जन करतो। दरवर्षी तुम्ही म्हणतात ना, आपण गणपती हौसा करतो, पण आमची परंपरा 150 वर्षापूर्वीची आहे। त्याच्यामुळे आम्ही नागोबाकडे औषधाचं पूजन करतो। विविध सामाजिक उपक्रमांनी भाजपा नेते संदीप गावडेंचा वाढदिवस साजरा करण्यात आला। पाहूयात।
भाजप नेते संदीप गावडे यांच्या वाढदिवसानिमित्त दाणोली बाजारवाडी बुथच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व औषध वाटप उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळी विविध आजारांची तपासणी, प्राथमिक औषधोपचार आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आलं। त्याचबरोबर सांगली येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला सक्शन मशीन प्रदान करण्यात आली। ही मशीन आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांच्या उपचारांसाठी उपयुक्त ठरणार आहे। त्याचबरोबर सावंतवाडी नगर परिषदेत सफाई कामगारांना रेनकोटचं वाटपही त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलं। तसंच दयासागर छात्रालय रोणापालीतही अन्नधान्याचं वाटप करण्यात आलं। मला वाटतं एकतर सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे काही क्षण महायुतीचं सरकार देऊ शकले म्हणून ती त्यांना रुचली आहे। पण विरोधकांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे। साधारणपणे या संदर्भातला आम्ही वारंवार राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल, आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत। पण बऱ्याचशा वेळेला असं होतं की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे। साधारणपणे ही योजना 28 जून 2024 मध्ये त्या ठिकाणी घोषित झाली। 1 जुलैपासून त्या संदर्भातले फॉर्म भरण्याची सुरुवात झाली। पहिल्या टप्प्यातले 2-3 महिन्याची लाभार्थ्यांची संख्या साधारणपणे 1,33,00,000 होती, जे 17-18 ऑगस्ट 2024 मध्ये लाभ आम्ही वितरित केला। त्याच्यानंतर 15 ऑक्टोबर पर्यंत त्याच्या रजिस्टरच्या संदर्भातली जी काही मुदत होती ही त्या ठिकाणी सरकारच्या वतीने देण्यात आलेली होती। आणि या आधी सुद्धा प्रत्येक वेळेला ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे। याचं कारण असं की वेगवेगळ्या विभागाचे जे डेटा असतात याचा ऍक्सेस त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटलाच असतो, त्या विभागालाच असतो। आज महिला व बाल विकास विभाग जो आहे हा कृषी विभागाचा किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा किंवा अन्न व नागरी पुरवठा विभागाचा डेटा हा ऍक्सेस करू शकत नसतं। आम्हाला त्यांच्याकडून तो डेटा प्राप्त होणं ह्या जो कालावधी आहे हा निश्चितपणाने त्या ठिकाणी लागत असतो। जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटिनी केली। 6-7 लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या 6-7 लाखापैकी साधारणपणे 5 ते 5.5 लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचाही लाभ घेत होत्या आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या। म्हणून त्यांना नमो शेतकरीचा लाभ हा 1000 रुपयाचा जो आहे तो चालू राहिला आणि लाडकी बहीणचा आपण त्यांना 1500च्या ऐवजी 500 जे आपण GR मध्येच नमूद केलेला आहे की तुम्हाला टोटल 1500चा लाभ हा शासनाच्या योजनांमधनं मिळेल। त्याची जी 1000 रुपयाच्या वरची जी कॅप असेल ही लाडकी बहीणच्या निधीतनंही सन्मान निधीतनंही भरली जाईल। तो जानेवारीमध्ये उपलब्ध झाला। मधल्या कालावधीमध्ये आम्ही साधारणपणे 8 लाखाचा जो सेवार्थचा आहे त्याच्यापैकी 8 लाखापैकी 2 लाखाचा आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाला। त्या 2 लाखापैकी 2 ते 2.5 हजार हे त्याच्यामध्ये अपात्र आहेत असं निदर्शनास आलं। 6 लाखाचा त्याच्यातला डेटा आणखीन आम्हाला अपेक्षित आहे। आता 26 लाखाचा जो डेटा आम्हाला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेला आहे याची स्क्रुटिनी आम्ही विभाग म्हणून करतोय। एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आम्ही प्रत्येक विभागाकडे त्यांचा डेटा मागितलेला आहे आणि तो डेटा आमच्याकडे विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भातली स्क्रुटिनी होत असते। म्हणजे आता ज्या माध्यमांकडे चाललंय की 14,000 पुरुषांनी लाभ घेतलाय, काय 21 लक्ष अशा महिला आहेत ज्या कुटुंबातले तिसरी महिला आहे आणि योजनेमध्ये 2 महिलांना आपण लाभ देत असतो। ह्या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा आमची जी ग्राउंड लेवलची यंत्रणा आहे ही त्या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन करणार। क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर या 26 लाखामधले जे अपात्र असतील आणि पात्र असतील याचं व्हेरिफिकेशन होऊन त्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार। असं नाही की 26 लाखाचा डेटा त्यांनी दिलाय म्हणजे 26च्या 26 लाख अपात्र आहेत। यातलं पण प्रॉपरली स्क्रुटिनाइज केलं जाणार। आता आम्हाला इन्कम टॅक्स आहे, इन्कम टॅक्सचा आम्ही केंद्राकडनं डेटा मागितलेला आहे। तो ज्या वेळेला डेटा येईल
त्यावेळेला त्याचंही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. ह्या 26 लाखापैकी असेही असतील की जे आम्ही पहिल्या स्क्रुटिनीमध्ये विभागाच्या स्क्रुटिनीच्या वेळेलाच कदाचित ते बाद झालेले असतील. हा त्यांनी संकलित करून जेवढा डेटा त्यांच्याकडे अवेलेबल आहे तो सगळा त्यांनी दिलेला आहे. याच्यातून आमच्या विभागाची जो निगडीत आहे तो ग्राउंड लेवलवर त्या संदर्भातली तपासणी होणार आणि त्या संदर्भातली स्क्रुटिनी झाल्याच्या नंतर आपल्याला तो आकडा येईल की ह्यांनी जो डेटा दिलेला आहे त्याच्यापैकी प्रत्यक्षात पात्र किती आहेत आणि अपात्र किती आहेत. आणि आता जो आपल्याला साधारणपणे जो काही 14,000 पुरुषांनी लाभ घेतलेला आहे किंवा काय या संदर्भातली सुद्धा जिथपर्यंत आमच्याकडे ग्राउंड रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे आकडे जे आहेत हे IT विभागाने आम्हाला दिलेले आहेत. त्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर निदर्शनास येईल की प्रत्यक्षात हे जे पुरुष आहेत यांनी त्या घरातल्या स्त्रीचं अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या आधार कार्डशी लिंक कदाचित या पुरुषाचं अकाउंट असेल म्हणून त्यांनी ते अकाउंट नमूद केलेलं होतं का वेगळं काही त्याच्यामध्ये आहे. हे ज्या वेळेला स्क्रुटिनी होईल विभागाकडून त्यावेळेला लक्षात येईल. हा मोघम डेटा आहे आणि हा मोघम डेटा आम्हाला IT विभागाकडनं प्राप्त झालेला आहे, माहिती व तंत्रज्ञान विभागाकडनं. कारण त्यांनी प्रत्येक जो डेटा आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा त्यांच्याकडे जो अवेलेबल आहे तो त्यांनी त्या त्या विभागाला दिलेला आहे आणि त्याच्यातला हा एक भाग आहे. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं नागपंचमीच्या दिवशी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस प्रत्यक्ष नागराजानं दर्शन दिलं. या नागाला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. ₹74,000 गुटखा वैभववाडी पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई आज दुपारी एडगाव तिट्यावरती करण्यात आली. या प्रकरणी फोंडागाड येथील उदयकुमार शिनू देवर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. गुटख्यासह पोलिसांनी 50,000ची कारवाई ताब्यात घेतली. वैभववाडीत 74,000चा गुटखा पकडला. फोंडा येथील एकावरती गुन्हा दाखल झालाय. वैभववाडी पोलिसांनी आज सकाळी एडगाव तिट्यावरती नाकाबंदी केली होती. या दरम्यान फोंड्याहून भुईबावड्याच्या दिशेने जाण्यासाठी एक ओमनी गाडी तिट्यावरती आली. पोलिसांनी तपासणीसाठी गाडी थांबवली. या दरम्यान कारमधील प्लास्टिक पिशव्यांमध्ये गुटखा सदृश्य पदार्थ आढळून आला, ज्याचा बाजारी भावाप्रमाणे ₹74,000 एवढी किंमत आहे. पोलिसांनी कारसह 1,24,000चा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटील, फखरुद्दीन नागा, पोलीस कॉन्स्टेबल सागर मसाळ, समीर तांबे, संदीप राठोड, हरीश जायभाय, महिला पोलीस दीपाली राठोड या पथकानं केली. या कारवाईनं अवैधरित्या गुटखा विक्री करणाऱ्यांचेही धाबे दणाणले आहेत. विक्री करणाऱ्यांवरही कारवाई होणार का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. शिवसेना आमदार निलेश राणे यांच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्तानं कुडाळ आणि मालवण तालुक्यातील गणेश भक्तांसाठी शिवसेना एक्सप्रेस या विशेष ट्रेनची घोषणा करण्यात आली आहे. 25 ऑगस्ट रोजी सकाळी सुटणाऱ्या शिवसेना एक्सप्रेसमधून गणेश भक्तांना मोफत प्रवासाची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही रेल्वे दादर ते कुडाळपर्यंत नॉनस्टॉप धावणार आहे. मुंबईमधून आपल्या गावी गणेशोत्सवासाठी जाण्यासाठी दादर ते कुडाळ स्थानकापर्यंत ही विशेष ट्रेन आयोजित करण्यात आली आहे. ही ट्रेन 25 ऑगस्टला दादर रेल्वे स्टेशन येथून सकाळी 10 वाजता सुटणार आहे. या ट्रेनमध्ये विनामूल्य तिकीट बुकिंगसाठी सकाळी 11 ते संध्याकाळी 5 पर्यंत 8652489964 8652272031 यांच्याशी संपर्क साधावा. बुकिंगसाठी आपले आधार कार्ड, मतदार ओळखपत्र यापैकी एक आवश्यक आहे. तरी भाविकांनी लवकरात लवकर आपली सीट बुक करावी आणि आपल्या गावी उत्साहानं गणेशोत्सव साजरा करावा. ही ट्रेन अन्य कुठल्याही स्थानकावरती थांबणार नाही. हा रेल्वे प्रवास सर्व प्रवाशांसाठी विनामूल्य आहे. त्याचं कुठल्याही प्रकारे प्रवास भाडं आकारण्यात येणार नाही. नागरिकांनी याची नोंद घेऊन या रेल्वे प्रवासाचं कोणतेही भाडं देऊ नये असं आवाहन आमदार निलेश राणे यांनी केलं आहे. नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी देखील गणपती सणासाठी एक विशेष ट्रेन इकडून पाठवतोय. दादरवरून ही ट्रेन निघेल, कुडाळला जाईल.
असा हा प्रवास असेल आणि गणेश भक्तांसाठी हा मोफत प्रवास आहे, मोफत सेवा आहे. आपला हाच प्रयत्न असतो दरवर्षी की आपण आपल्या कोकणवासियांना त्यांच्या घरी जाता यावं, आपल्या कुटुंबियांना त्यांना भेटता यावं. आणि गणपती कारण आपल्या कोकणासाठी फार मोठा सण आहे, सर्वात मोठा सण आहे, तर तो त्यांच्या कुटुंबियांबरोबर त्यांना साजरा करता यावा म्हणून आमचा हा दरवर्षीचा छोटासा प्रयत्न असतो. शिवसेना एक्सप्रेस म्हणून आपण ही ट्रेन सोडतोय. ती 25 तारखेला 25 ऑगस्टला दादर स्टेशनवरून निघेल आणि कुडाळला जाईल. तर आपण माझ्या सोशल मीडियावर मी ते सगळे डिटेल टाकलेले आहेत. कुठल्या नंबरवर आपल्याला संपर्क साधता येईल, कुठे आपल्याला आपले डिटेल द्यायचे, ते सगळं मी माझ्या सोशल मीडियाच्या माझ्या हँडलवर टाकलेले आहेत. आपण कृपया करून या सेवेचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो. जय महाराष्ट्र. गेले 4-5 दिवस सुरू असलेल्या शिवसेना भाजपा वादावर शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या सगळ्या वादावर सामंत काय म्हणाले पाहूयात. येत्या 1-2 दिवसात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही राजकीय घडामोडी चाललेल्या आहेत, महायुतीमध्ये असतील, तर प्रत्येकजण आपापलं मत त्या ठिकाणी व्यक्त करतायत. त्याच्यावर मी काही बोलणार नाही. परंतु मला आज या ठिकाणी आपल्याला बोलून एवढंच सांगायचं आहे की आज वैभव नाईक असतील, सुशांत नाईक असतील, यांनी या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे यांच्यावरती प्रेस घेतली. त्यांनी कार्यक्षम अमुक तमुक काय त्यांच्या भाषेत जे काय आणि त्यांच्याकडे अपेक्षाच नाही आमची दुसरं काय बोलतील असं. ज्यांनी काय प्रेसच्या माध्यमातून जे बोललेले आहेत त्यांना मी एवढंच सांगेन की नितेशजी एवढ्या लहान वयामध्ये राज्याचे कॅबिनेट मंत्री झाले, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. हे झाले ते काय असे तसे झाले नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी पक्षाचं म्हणा चांगलं काम केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांनी विकासात्मक कामे केली. प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसर राहून त्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी नाव केलं. म्हणून तर ते जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री ह्या लहान वयामध्ये ते झाले. दुसरी गोष्ट मला या ठिकाणी सांगावीशी वाटते, भाजप शिवसेनेमध्ये काय चाललंय त्याचा फायदा तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला तो मिळेल, तो कदापि मिळणार नाही. मी भाजप जिल्हाध्यक्षांची प्रेस काढली की त्याच्यावर मी उत्तर देणार नाही. पण त्यांनी एक गोष्ट फक्त त्यांनी सांगितली की हे लोक म्हणतात की आमचे गुरु राणे साहेब आहेत. मी आजही सांगतो, माझे वैयक्तिक गुरु हे राणे साहेब आहेत. मी कुठल्या तरी पक्षात असलो तरी सन्माननीय राणे साहेब, राणे कुटुंबीय यांच्या पलीकडे मला दुसरं काय माहिती नाही. त्यांनी मला या जिल्ह्यात नावरूपाला आणलं, घडवलं आहे. अर्थात त्यांचं कुठेही सन्माननीय राणे साहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, आमचे आमदार असतील, त्यांचं कुठेही नाम माझ्या हातून कुठेही कमी होणार नाही. ज्या वेळी जी गोष्ट ते सांगतील या जिल्ह्याच्या महायुतीच्या माध्यमातून, ही तीच गोष्ट माझ्याकडून अंमलात येईल. मी जो आज काम करतोय हे फक्त सामाजिक बांधिलकी ठेवून सन्माननीय निलेशजी राणे यांना अभिप्रेत असलेलं लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करतोय. मी कोणालाही आमिष दाखवलं नाही. आमिष दाखवलं असं तर मालवणचे नगरसेवक म्हणा, कुडाचे नगरसेवक आमच्याकडे आले असतील, त्याच्यावर काही बोलणार नाही. चव्हाण साहेबांनी सुद्धा लोकसभेच्या माध्यमातून मी त्यांच्याशी संपर्क केला, त्यावेळी त्यांनी सुद्धा त्यावेळी मला सहकार्य केलं. त्यांच्या वेळी जे शब्द दिले होते ते पण मी जरी मंजूर असले तरी ते सुद्धा कामं पूर्ण करण्याचं मी काम केलं. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आमचे उपमुख्यमंत्री अजित, आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, आमचे पालकमंत्री नितेशजी राणे असतील, राणे साहेब असतील आणि आमचे आमदार निलेशजी राणे असतील, हे एक संघ आहे. आमचं फक्त टार्गेट उभाटा आहे. या जिल्ह्यामधून उभाटाला मी असं म्हणणार नाही की उभाटा, पण उभाटाचे जे लीडर आहेत आणि हे आजपर्यंत राण्यांवरती खोटे आरोप करून, खोटं बोलून आपली पोळी भाजण्याचं ज्यांनी काम केलेलं होतं, ह्या उभाटाच्या नेत्यांना या ठिकाणातून आम्ही हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नितेशजी राणे जे काम करतायत
किंवा नितेशजी राणे म्हणताय तुमचे लोक का फुटून जात आहेत, आम्ही कुठलाही भाजपचा पदाधिकारी आम्ही आमच्या प्रवेशात पक्षामध्ये घेतला नाही. जर घेतलेला असेल तर तो सांगावा, त्याला भेटावं, पुन्हा हवा तर त्यांनी भाजपने जिल्हाध्यक्षांनी त्यांनी आपल्याकडे घ्यावा. आमच्या शिंदे गटातून सुद्धा कोण नाराज असतील आणि आमच्या मित्र पक्षाकडे जात असतील तरीही माझी वैयक्तिक काही ऑब्जेक्शन नाही. त्यांना तिथे जाऊन आनंद मिळत असेल, आमचा मित्र पक्ष आहे तरी त्यांनी जावं. मी असं कधी मानणार नाही की माझ्या पक्षातून कोण मित्र पक्ष फोडतोय. भाजपमधून जर कुठला पदाधिकारी नकळत आमच्या हातून जर आला असता तर त्याला संपर्क करावा, आमच्या आमदारांना सांगावा, त्याला विचारावं, त्याला सोगुरी घ्यावं. माझी कुठलीच हरकत नाही. मुद्दा असा आहे की गेली 4-5 वर्ष या ठिकाणी आमदार निलेशजी राणे काम करतायत. निलेशजी राणे भाजपच्याच माध्यमातून त्याच पक्षामध्ये आम्ही सर्वजण काम करत होतो 5 वर्षामध्ये आणि शेवटी तिकीट सुद्धा निलेशजीने भाजपकडेच मागितलेलं होतं, परंतु भाजपचं काही धोरण असेल त्यामुळे त्यांना ते मिळू शकलं नाही. परंतु मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये नाही पण संपूर्ण देशात हा एक असा मतदारसंघ होता की तिथे महायुतीमध्ये अन्य कोणीच तिकीट मागितलेलं नव्हतं, कोणीच. अन्य तरी मतदारसंघात आपण म्हणू शकतो की 2-2, 4-4, 5-5 जणांनी मागितलेली होती आणि कोणाला तरी अन्याय करून एका घरात 2-3 द्यायची ना असं ठरलं असेल. पण सिंधुदुर्ग जिल्हा आणि कुडाळ मालवण मतदारसंघ एक असा होता की तिथे महायुतीमध्ये निलेशजींशिवाय दुसरा नाव नव्हतं. त्यामुळे कदाचित त्या ठिकाणी निलेशजींना जर त्या ठिकाणी तिकीट देता आलं असतं तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती. निलेशजीने जे 4-5 वर्षामध्ये जे कार्यकर्ते निर्माण केले या जिल्ह्यामध्ये त्यावेळी निलेशजी भाजपमध्ये होते. अर्थात आज ते शिवसेनेमध्ये आमदार आहेत. त्यांचे रिलेशन, त्यांचे संबंध, त्यांचं कौटुंबिक नातं हे बघितल्यानंतर ते कार्यकर्ते निलेशजींकडेच वळतायत. ते भाजप किंवा असं प्रवेश नाही, ते निलेशजींच्या माध्यमातून त्यांनी नवीन कार्यकर्ते तयार केलेले होते. त्या जे निलेशजींच्या स्वभावावरती त्यांची मैत्री होती. शेवटी एखादा माणूस जरी पक्ष म्हटला तर रिलेशन असतात. ते रिलेशन त्यांचे जवळचे असल्यामुळे कदाचित ते थोडंफार होत असेल, पण ते भाजप असं मी म्हणू शकत नाही. कुठलाही बेसिकचा भाजपचा कार्यकर्ता आम्ही हलवलेला नाही. आणि तसं त्यांना वाटत असेल तर त्यांनी यादी ती द्यावी आणि त्या पक्ष कार्यकर्त्यांना बोलून घ्यावं. आम्ही कुठेही दमदाटी कोणाला केली नाही, करणार पण नाही. कारण मी आजही म्हणतो की आमचे कुटुंब प्रमुखच सन्माननीय राणे साहेब आहेत आणि उद्या नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, किती शीट कोणाला द्यायचे हे राणे साहेबांनी सांगितल्यानंतर किंवा वरिष्ठांनी सांगितल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचं तिथे बंडखोरी करणार नाही. परंतु काही स्वयंघोषित भाजपच्या, मी भाजप पक्षाला म्हणत नाही, माझे भाजप पक्षाचे सन्माननीय प्रदेश अध्यक्ष असतील ते सुद्धा त्यांना पण माझ्या कामाची माहिती आहे, त्यांच्या पण कामाची मला माहिती आहे. रात्री 2-2, 3-3 वाजता सुद्धा मी लोकसभेला फोन केल्यानंतर त्यांनी फोन उचलत होते. त्यांनी सुद्धा जी कामं शब्द दिलेले होते ती कामं देण्यासाठी ते मंत्री असताना पत्र पण दिलं. पण याच भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी त्याच्यातलं एकही काम रवी चव्हाण साहेबांनी सांगितलेलं ती पत्र दुसऱ्या ठिकाणी बदललं. तरी मी नाराज नाही. चव्हाण साहेबांनी जे शब्द दिले त्यावेळी ते सुद्धा शब्द आम्ही पूर्ण केलेले आहेत. हे आमची सामाजिक बांधिलकी आहे. आम्ही कुठल्याही दांडीवरती, किनारपट्टीवरती कधी मी 2-3 महिन्यात कधी गेलोच नाही. तर मी आमिष दाखवतो, त्यांना बोलवतो आणि कुठल्याही व्यक्ती पैसे देऊन प्रवेश घेतला असं कुठेही नाही. विधायक काम सांगा, सामाजिक काम सांगा, एखादं धार्मिक काम सांगा. समुद्रकिनाऱ्यावरील केकदी झाडांची तोड करून तस्करी होत असल्याचा प्रकार वेंगुर्ले सागर तीर्थ समुद्रकिनाऱ्यावरती निदर्शनास आला आहे. काही परप्रांतीय मजुरांकरवी या झाडांची तोड करून विक्री केली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वन विभागानं याची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्याची ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. ही झाडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात समुद्र किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात आढळून येतात. दरम्यान ही झाडं तोडून काही मजूर नेत असल्याचा प्रकार बरेच दिवस सागर तीर्थ किनाऱ्यावरती स्थानिकांच्या निदर्शनास आला आहे. नारायण राणे हेच माझे वैयक्तिक आयुष्यातील गुरु आहेत. राणे कुटुंबियांपलीकडे मला काही माहीत नसल्याचं वक्तव्य प्रभाकर सावंत यांच्या टीकेला उत्तर देताना दत्ता सामंत यांनी केलं आहे. पाहूयात. भाजप शिवसेनेमध्ये काय चाललंय
त्याचा फायदा तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला तो मिळेल, तो कदापि मिळणार नाही. मी भाजप जिल्हाध्यक्षांची प्रेस काढाल की त्याच्यावर मी उत्तर देणार नाही, पण त्यांनी एक गोष्ट फक्त त्यांनी सांगितली की हे लोक म्हणतात की आमचे गुरु राणेसाहेब आहेत. मी आजही सांगतो, माझे वैयक्तिक गुरु हे राणेसाहेब आहेत. मी कुठल्या तरी पक्षात असलो तरी सन्माननीय राणेसाहेब, राणे कुटुंबीय यांच्या पलीकडे मला दुसरं काय माहिती नाही. त्यांनी मला या जिल्ह्यात नावारूपाला आणलं, घडवलं आहे. अर्थात त्यांचं कुठेही, सन्माननीय राणेसाहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, आमचे आमदार असतील, त्यांचं कुठेही नाम माझ्या हातून कुठेही कमी होणार नाही. ज्या ज्या वेळी जी जी गोष्ट ते सांगतील या जिल्ह्याच्या महायुतीच्या माध्यमातून, तीच गोष्ट माझ्याकडून अंमलात येईल. सावली बार प्रकरणी आमदार अनिल परब यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीनंतर अनिल परब काय म्हणाले पाहूयात. आपणास माहिती आहे की विधिमंडळाच्या पावसाळी सत्राच्या अखेरच्या दिवशी मी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मातोश्रीच्या नावाने चालू असलेल्या डान्स बारच्या संदर्भातला विषय उपस्थित केला होता. आणि हा डान्स बार गृहराज्यमंत्र्याच्या मातोश्रीच्या नावाने चालू आहे आणि महाराष्ट्र सरकारची प्रतिमा त्यामुळे अतिशय डागाळली जाते. या बाबतीमध्ये त्या डान्स बारवरती झालेली कारवाई, यापूर्वी त्या डान्स बारवरती 2023 मध्ये झालेले छापे, त्या डान्स बारमध्ये त्या दिवशी जे छापे पडले त्याच्यामध्ये अरेस्ट झालेल्या 22 बारबाला, 22 गिरायकं, रोकड रक्कम, अशा प्रकारचा सगळा पंचनामा, FIR ची कॉपी, त्या डान्स बारचं लायसन, याच्यापूर्वी 2023 मध्ये झालेले जे छापे होते त्याचे पंचनामे, त्याचबरोबर ज्या अवैध पद्धतीने खेडमध्ये वाळू उपसा करत होते तो देखील आरोप मी केला होता. त्या वाळू उपसाचे जे सरकारचं धोरण आहे, 5 ब्रास वाळू ही गरिबांच्या घरकुलाला मिळाली पाहिजे, परंतु ही वाळू ही योगिता डेंटल कॉलेजमध्ये डंप करून ठेवली आहे. आकिब मुकादम नावाचा त्यांचा कार्यकर्ता ज्या पद्धतीची वाळू उपसतोय त्याचे सगळे फोटो, त्याचे सगळे व्हिडिओ, डान्स बारच्या संदर्भातली सगळी माहिती, डान्स बारचे कुठले कुठले कायदे, डान्स बार प्रोहिबिटरी ऍक्ट, ड्युटीज अँड लायबिलिटीज, या सगळ्याची व्यवस्थेत मांडणी करून परिवहन खात्याचा एक अधिकारी त्याचा युनिफॉर्म घालून त्याचा ड्रायव्हर रस्त्यावरती ई चलान मशीन घेऊन वसुली करतोय, याचं व्हिडिओ फुटेज, असे जे जे आरोप मी त्या दिवशी केले होते त्या सगळ्या आरोपांची आज पुरावे मी मुख्यमंत्र्यांच्या हाती दिलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे की माझे दिलेले पुरावे तपासून घेऊन त्यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी. या संदर्भातलाच कायदा जो आहे, जो कायदा आहे की तुम्ही डान्स बार लेखी करार कोणाशीही करा, त्याच्यामध्ये तुमच्या ड्युटीज काय आहेत, तुमची लायबिलिटी काय आहे, हे 79 सेक्शनमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट उल्लेख आहे. तुमच्या वतीने जरी कोणी असं गैरकाम केलेलं असेल, मिसकॉन्डक्ट केलेला असेल, तर तो मिसकॉन्डक्टची जबाबदारी मूळ मालकावर येते. एक तर नोकरनामा भरून द्यावा लागतो आणि त्याचबरोबर तुम्हाला हे सिद्ध करावं लागतं की मी हे असे गैरप्रकार रोखण्यासाठी प्रयत्न केले होते. 31 मे 2025ला जी रेड झाली याच्यामध्ये ते असं म्हणू शकत नाहीत की याच्या बाबतीत मला माहीत नाही, कारण त्याच्या अगोदर दोनदा 2023 मध्ये 10 ऑगस्टला आणि 28 मेला या बारवरती रेड झाली होती. त्यामुळे हे हॅबिच्युअल ऑफेंडर म्हणजे पुन्हा पुन्हा गुन्हे करणारे लोक म्हणून यांची त्याच्यामध्ये नोंद आहे आणि त्यामुळे अशी त्यांना जबाबदारी झटकता येणार नाही.
याची जबाबदारी ही त्यांच्यावरच आहे आणि त्यामुळे गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मी मागणी केलेली आहे. आता माझ्या मागणीची किती ते त्यांच्याकडे आता मी दिलेत पुरावे, हे सगळे पुरावे तपासून त्यांनी मला सांगितलं की हे सगळे पुरावे तपासून घेतो आणि मग त्यावरती निर्णय घेतो. मी आज पुरावे दिलेले आहेत आणि मी दर 15 दिवसांनी मुख्यमंत्र्यांना स्मरणपत्र देणार आहे की मी दिलेल्या पुराव्यांवरती त्यांनी सांगावं खोटे आहेत म्हणून. एक तर त्यांनी ज्या रेड केल्यात पोलिसांनी, जे पोलीस पंचनामे आहेत, एक तर त्यांनी सांगावं की या खोट्या रेड आहेत किंवा मी दिलेल्या पुराव्याच्या आधाराने त्यांनी कारवाई करावी. या दोनपैकी काहीतरी एक सत्य आहे. मुख्यमंत्र्यांनी जर याच्या बाबतीत निर्णय घेतला नाही तर असं आम्ही समजू की मुख्यमंत्र्यांचं देखील या डान्स बारला अभय आहे किंवा अशा प्रकारच्या कारवायांना त्यांना अभय देत आहेत. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या आणि महाराष्ट्राच्या प्रतिमेचा हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे त्यांना याच्यावरती विचार करावाच लागेल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. प्रभाकर सावंतांच्या पत्रावर दत्ता सामंतांनी भूमिका केली स्पष्ट. कदमांना जबाबदारी झटकता येणार नाही. सावली बार प्रकरणी अनिल परवानी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. आणि आमदार निलेश राणेंकडून गणेश भक्तांसाठी शिवसेना एक्सप्रेस विशेष ट्रेन दादर ते कुडाळ नॉनस्टॉप धावणार. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.